6. Introduction to the aerial photography. We are familiar with the photograph taken with normal cameras. These photographs provide us with a view of object similar to the way we see them with our own eyes. म्हणजेच काय, आपल्या डोळ्यांनी दिसणाऱ्या ज्या प्रतिमा म्हणजेच काय इमेजेस त्यालाच म्हणतात एरियल फोटोग्राफ्स. आणि काय, इन अदर वर्ड्स द हॉरिझॉन्टल perspective of the object photograph. For example, photograph of a part of the settlement will provide us a perspective the way it appears to us when we look at it. आता ही फिगर 6.1 बघायची आहे. ही कशाची आहे? टेरेस्ट्रियल फोटोग्राफी ऑफ मसुरी टाउनची आहे. ही आहे टेरेस्ट्रियल फोटोग्राफी. आणि सपोज वी वॉन्ट टू take a bird eye view of a similar features, then we have to place ourselves somewhere in the air. ही आहे बर्ड आय व्ह्यू टेहरी टाउन उत्तरांचल. आता इथं काय, ourselves somewhere in the air, where when we do so and look down we get a very different perspective. This perspective which we get aerial photography is termed as the aerial perspective. हे टर्म होते की एरियल पर्स्पेक्टिव्ह आहे. ही फिगर आहे, हे टाऊन आहे एवढं इथं. आता द फोटोग्राफ टेकन फ्रॉम अ एअरक्राफ्ट और हेलिकॉप्टर युजिंग अ प्रिसिशन camera is termed as the aerial photograph. आता इथं the photographs so often have been found to be indispensable tool in the topographical mapping and interpretation of the image of the object. आता इथं खाली ग्लॉसरीज दिलेले आहेत. म्हणजेच एरियल कॅमेरा म्हणजे काय, त्याची फिल्म म्हणजेच काय, फोटोग्राफी म्हणजे काय, आणि एरियल फोटोग्राफी ग्राफ आणि ग्राफी हे वेगळे. आणि फ्युडिशियल मार्क्स काय, फॉरवर्ड ओव्हरलॅप काय, इमेज इंटरसेप्शन काय, नादिर पॉईंट काय, प्रिन्सिपल पॉईंट काय, हे सगळं बघायचे. आता एरियल कॅमेराज म्हणजेच काय, हे जिथं की स्पेसिफिकली डिझाईन म्हणजेच काय, प्रिसिशन कॅमेरा स्पेसिफिकली डिझाईन फॉर द यूज ऑफ एअरक्राफ्ट, स्पेशली डिझाईन केलं जातं एअरक्राफ्टसाठी, ते असते एरियल कॅमेरा. जे आता फिल्म म्हणलं तर पिक्चर रोल फिल्म, हाय सेन्सिटिव्ह, हाय इंट्रेन्सिक रिझोल्युशन म्हणजेच काय, जास्त रिझोल्युशन, पॉवर, डायमेन्शनली स्टेबल असणारं इमल्शन सपोर्टवाला पिक्चर शूटिंगसाठी जे यूज केलं जातं ते एरियल फिल्म असते. फोटोग्राफी आर्ट, सायन्स, टेक्नॉलॉजी टेकिंग एरियल फोटोग्राफ फ्रॉम अ एअरबोर्न प्लॅटफॉर्मवरून जे घेत असतो ते असते फोटोग्राफी. एरियल ग्राफ काय असते, अ फोटोग्राफ टेकन फ्रॉम अन एअरबोर्न प्लॅटफॉर्म युजिंग प्रिसिशन कॅमेरा. फ्युडिशियल मार्क्स काय असतात, आता इथं इंडेक्स मार्क रिजिड कनेक्टेड ॲट द सेंट्रलला किंवा कॉर्नर एजेस ऑफ द कॅमेराच्या बॉडीला जे कनेक्ट असतात त्याला म्हणतात फ्युडिशियल मार्क्स. अँड वेन द फिल्म इज एक्सपोज देन दिस मार्क्स अपियर ऑन द फिल्म निगेटिव्ह म्हणजेच काय असते, आता आधीच्या काळात जे म्हणजे फिल्म राहत होती ना, ही अशी राहायची, ह्याच्यात फोटो राहायची, इथं असे छोटे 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 डब्बे राहायचे ना, म्हणजेच काय, इथं छोटे छोटे असं बॉक्स राहायचे, रीलच राहायची अशी रील. तर हे आता ह्याच्यामध्ये फोटो जर म्हणजे समजा खराब वगैरे आली तर त्याला निगेटिव्ह म्हणतात ना, म्हणजे मार्क्स वगैरे काय अपियर झाले ते निगेटिव्ह असतात. आता फॉरवर्ड ओव्हरलॅप द कॉमन एरिया ऑफ अ टू सक्सेसिव्ह फोटोग्राफ इन द फ्लाईट डायरेक्शन युजली एक्सप्रेस इन द पर्सेंटमध्ये एक्सप्रेस केलं जाते. इमेज इंटरप्रिटेशन
An act of the identifying image of the object and judging their relative significance. Nadir. Nadir point, the foot of the perpendicular drawn from the camera lens center on the ground plane. Principal point काय of the foot of the perpendicular drawn from the camera lens center of the photo plane. फोटो प्लेनच्या जे सेंटरला असते ते असते प्रिन्सिपल पॉईंट. नादीर पॉईंट कुठं असते फूट जिथं परपेंडिक्युलर ड्रॉन केले जाते कॅमेरा लेन्स पासून ते सेंटर ऑफ ग्राउंडच्या प्लेनपर्यंत त्याला म्हणतात नादीर पॉईंट. आता काय इथं प्रिन्सिपल पॉईंट झाले हे. आता प्रिन्सिपल डिस्टन्स काय असते परपेंडिक्युलर डिस्टन्स फ्रॉम द प्रिस्पेक्टिव्ह सेंटर ऑफ द प्लेन ऑफ अ फोटोग्राफ. Perspective center काय असते पॉइंट ऑफ ओरिजिन perspective center of the bundle of light rays. Photogrammetry, science and technology taking reliable measurement from aerial photograph. Use of aerial photograph. Uses बघायचेत आता. Use of aerial photographs. The aerial photographs are used in the topographical mapping and the interpretation. These two different uses have led to the development of photogrammetry, a photo-image interpretation as two independent but related science. इंडिपेंडेंट आहेत पण त्याचे रिलेटेड आहे सायन्स. आणि फोटोग्रामेट्री काय असते इट रेफर्स टू द सायन्स अँड टेक्नॉलॉजी मेकिंग रिलायबल मेजरमेंट ऑफ एरियल फोटोग्राफ. द प्रिन्सिपल यूज द फोटोग्रामेट्री फॅसिलिटी प्रिसाइज मेजरमेंट रिलेटेड टू द लेंथच्या रिलेटेड असलेलं फोटोग्रामेट्री. लेंथ विड्थ हाईट LBH. From a such photograph, hence they are used as a data source of creating, updating topography map. The development of the aerial photography in India is briefly given in box 6.1. आता ह्याच्यात ब्रीफली दिलेला आहे एरियल फोटोग्राफी इन इंडिया. Aerial photography in India goes back to 1920 when a large scale of aerial photograph Agra city were obtained. Subsequently, air survey party of the Survey of India took up aerial survey of Irrawaddy Delta Forest. कोणतं फॉरेस्ट आहे Irrawaddy Delta Forest, which was completed during the 1923 to 24. Subsequently, several similar surveys were carried out and advanced method of the mapping aerial photograph were used. त्यावेळेस सुद्धा advanced method यूज केलेली आहे. आता today aerial photography in India is carried out either country under the overall supervision of the Directorate of Air Survey म्हणजे Survey of India, New Delhi. थ्री फ्लाइंग एजन्सीज कोणते कोणते पहिले आहे IAF म्हणजेच काय इंडियन एअरफोर्स, ASC एअर सर्वे कंपनी कोलकाता आणि कोणती दुसरी नॅशनल रिमोट सेन्सिंग एजन्सी हैदराबादची. हॅव बीन ऑफिशियली अथोराइज्ड टू टेक द एरियल फोटोग्राफी इन इंडिया. द procedure of the intending aerial photography education purpose made with APFPS party number 73. Directorate of the Air Survey of India, West Block 4, RK Puram, New Delhi. Image interpretation. It is an art of identifying image of the object and judging relative significance. The principle of the image interpretation are applied to obtain qualitative information from the aerial photograph such as land use, land cover, topographical form, soil type, etc. Trained interpreter can utilize aerial photograph to analyze the land use changes. Advantages of aerial photograph. The basic advantages of aerial photograph offer over ground-based observation are
पहिला आहे इम्प्रूव्ड वांटेज पॉईंट, दुसरा आहे टाइम फ्रीजिंग ॲबिलिटी, मग नंतर आहे तिसरं ब्रॉडेड सेन्सिटिव्हिटी. पहिलं बघूया आता आधी. एरियल फोटोग्राफ प्रोव्हाइड बर्ड्स आय व्ह्यू, म्हणजेच काय, ते पहिले इमेज दाखवली आहे ना मी 6.2 वाली, ती आहे बर्ड्स आय व्ह्यू ऑफ लार्ज एरिया एनेबलिंग टू सी द फीचर्स ऑफ द अर्थ सरफेस इन द स्पायटल कंटेंट. आता टाइम फ्रीजिंग ॲबिलिटी म्हणजेच काय, an aerial photograph is record of the surface feature of the instant of exposure. It can therefore be used as the historical record. आता ब्रॉडेड सेन्सिटिव्हिटी म्हणजेच काय, द सेन्सिटिव्हिटी ऑफ अ फिल्म used in the taking aerial photograph is relatively more than the sensitivity of the human eye. Our eye perceive only in the visible region the electromagnetic spectrum, that is किती असते 0.4 to 0.7 micron meter, whereas the sensitivity of film रेंज किती असते त्याची 0.3 to 0.9 मायक्रॉन मीटर असते. आणि चौथं काय आहे, 3 डायमेन्शन पर्स्पेक्टिव्ह म्हणजे 3D. Aerial photographs are normally taken uniform exposure interval that enable us in obtaining stereo pair of the photograph. Such pair of the photograph help us in the getting 3-dimensional view of the surface photograph. The type of aerial photograph चे types बघायचे आता. Aerial photograph are classified on the basis of the position of the camera axis. पहिलं काय, camera axis, scale, angular extent, coverage and film use. The types of aerial photograph based on the position of the optical axis scale are given below. फोटोग्राफ बेस्ड ऑन द पोझिशनवर कोणते कोणते ते. पहिला आहे वर्टिकल फोटोग्राफ, दुसरा आहे लो ऑब्लिक फोटोग्राफ, तिसरा आहे हाय ऑब्लिक फोटोग्राफ. वर्टिकल म्हणजेच काय, वर्टिकल डायरेक्शनमध्ये घेतलं जाते थोडक्यात वर्टिकल फोटोग्राफ त्याला म्हणतात. वाईल टेकिंग एरियल फोटोग्राफ टू डिस्टन्स ॲक्सिस, म्हणजे एक डिस्टिंक्ट ॲक्सिस फॉर्म केलं जाते आणि त्यामधून कॅमेरा लेन्सच्या सेंटर म्हणजेच camera lens center one towards the ground plane and other towards the photo plane करून घेतलं जाते. आणि ते परपेंडिक्युलर ड्रॉपर असते फ्रॉम द कॅमेरा लेन्स टू द ग्राउंड प्लेन इज टर्म ॲज व्हर्टिकल ॲक्सिस. वेअर म्हणजे प्लम बॉम्ब सोडत नव्हतो का ट्रायपॉड स्टँडच्या असं खाली जे प्लम बॉम्ब लावत होते ना परपेंडिक्युलर, तसंच फोटोग्राफ सेम परपेंडिक्युलर घेतलं वर्टिकल लाईन, त्याला वर्टिकल प्लेन म्हणते, तसंच वर्टिकल फोटोग्राफ. आणि it is known as the photographic optical axis. When the photo plane is kept parallel to the ground plane, then two axes also coincide with each other. जर म्हणजे हॉरिझॉन्टल असलं किंवा हॉरिझॉन्टल किंवा पॅरलल म्हणलं तर ते म्हणजे पॅरलल असतंय आणि कोइन्साइड होतंय, दोन ॲक्सिस कोइन्साइड होतात एकमेकाला. परपेंडिक्युलर असल्यावर काही होत नाही, पण पॅरलल असल्यावर कोइन्साइड होते. आणि मग द फोटोग्राफ ऑफ्टेन इज नोन ॲज द वर्टिकल एरियल फोटोग्राफ. हावेवर इट इज नॉर्मल आहे, व्हेरी डिफिकल्ट मेथड आहे टू म्हणजे परफेक्ट पॅरलॅलिझम आलं तरच म्हणजे बरोबर मेथड आहे त्या, नाहीतर मग काही फायदा नाही त्या मेथडचा. between two planes and due to the fact of that the aircraft flies over the curved surface of the earth, the photographic axis therefore deviates from the vertical axis in the such a deviation with a large range of plus or minus 3 असते 3 डिग्री. आणि म्हणजे कारण थोडंसं वाकडं तिकडे होऊ शकते, त्यामुळे +-3 एरर धरते. Nearly vertical aerial photograph are often any photograph unintentional deviation more than 3 in the optical axis. The vertical म्हणजेच ह्या वर्टिकल ॲक्सिसला काय म्हणलं जातं, टिल्टेड फोटोग्राफ म्हणलं जातं. जर 3 डिग्रीपेक्षा जास्त गेलं तर टिल्टेड फोटोग्राफ असते. इथं खाली इमेज पण दिलंय, हे इथं दाखवलंय ना, हे फोटो प्लेन आहे. आता इथून वरून घेईल होत आपण, ही कॅमेराची लेन्स आहे आणि ही जी उभी जी लाईन आहे ती आहे वर्टिकल ॲक्सिस आणि त्या कॅमेरामधून एरिया कवर एवढा होईल, म्हणजे हे आहे एरिया कवर
आता इथं फोटो पण दाखवलेली एक लँडची, म्हणजे हे जमिनी आहे, तिथं शेत आहेत, हे मधला रोड आहे. आता लो ऑब्लिक म्हणजेच काय, हे सेकंड टाईप आहे. लो ऑब्लिक काय, अन एरियल फोटोग्राफ टेक विथ द इंटेन्शन डेव्हिएशन 15 डिग्री ते 30 डिग्री असलं तर त्याला म्हणतात लो ऑब्लिक. म्हणजेच काय, कॅमेरा ॲक्सिस फ्रॉम द वर्टिकल ॲक्सिस रेफर्ड ॲज द लो ऑब्लिक फोटोग्राफ. द काइंड ऑफ फोटोग्राफ इज ऑफ्टन इज रिकग्नाइज सर्वे. आता इथं क्रॉस दाखवले बघ, 15 ते 30 डिग्री. पहिल्या ह्याच्यात किती प्युअर वर परपेंडिक्युलर होतं, आता दुसऱ्या ह्याच्यात कसं आहे 15 ते 30 डिग्री असायला पाहिजे. आता हे फिल्म आहे आणि कॅमेरा लेन्स असं इथं येईल आणि होय वर्टिकल ॲक्सिस अशी आहे पण क्रॉस डायरेक्शनमध्ये एरिया कव्हर केले. म्हणजे हे जे अँगल झालं वर्टिकल ॲक्सिस टू कॅमेरा ॲक्सिस ते आहे 30 डिग्री दाखवले इथं. आणि तशी ते क्रॉसवाली इमेज आलेली आहे इथं, हे घर लोकांची. हाय ऑब्लिक म्हणजेच काय, नावातच लिहिले ना, हाय म्हणजे 40 डिग्री. आता इथं सांगितलंय हाय ऑब्लिक आर द फोटोग्राफ ऑप्टेन कॅमेरा ॲक्सिस इंटेन्शनली इन्क्लाइंड अबाउट 60 डिग्री, म्हणजे जास्तीत जास्त 60 डिग्री पर्यंत असू शकतंय वर्टिकल ॲक्सिसच्या. सच इज युजफुल इन द रिकग्नाइज सर्वेमध्ये युजफुल आहे ही मेथड सगळ्यात जास्त. हे फोटो प्लेन आहे, कॅमेरा ॲक्सिस आहे, वर्टिकल ॲक्सिस आहे, एरिया कव्हर केले. आता हे काय, कंपॅरिझन बिटवीन वर्टिकल ऑब्लिक्यू आणि फोटोग्राफ. पहिलं काय, ऑप्टिकल ॲक्सिसमध्ये आपलं बघितलं आपण, टिल्ट किती व्हायला पाहिजे, लेस दॅन 3 डिग्री. सेकंड याच्यात डेव्हिएशन मोर दॅन 30 डिग्री. थर्ड याच्यात डेव्हिएशन ॲक्सिस मोर दॅन 300, हे 300 लिहिले आहे तर 60 डिग्री राहायला पाहिजे होतं, 60 डिग्री फ्रॉम द वर्टिकल ॲक्सिस. आता कॅरेक्टर काय तिघाचे बघू. वर्टिकलला हॉरिझॉन डज नॉट अपियर होतंय, पण लोला काय होणार, हॉरिझॉन अपियर होणार. आणि तिसऱ्याला तर हॉरिझॉन, हायला हॉरिझॉन असणारच, एच. कव्हरेज किती करतंय, वर्टिकलवालं थोडा एरिया कव्हर करते, लोवालं रिलेटिवली लार्ज करते, पण हाय ऑब्लिक लार्जेस्ट एरिया कव्हर करतंय. शेप कसे कसे असतात, पहिले वर्टिकलवाल्याचा स्क्वेअर असते शेप, आणि नंतर लोवाल्याचा ट्रॅपेझॉइडल आहे, आणि मग नंतर काय युनिफॉर्म ऑफ द टेरेन इज अ फ्लॅट, आणि मग डिक्रीज फ्रॉम फॉरेजिंग ग्राउंड बॅकग्राउंड, डिक्रीज फ्रॉम द फॉरेजिंग ग्राउंड टू बॅकग्राउंडला डिक्रीज होणार. पहिलं काय युनिफॉर्म आहे, सेकंड काय डिक्रीज होणार, आणि थर्ड काय डिक्रीजच्या म्हणजे ते खालचं लेवल अजून थोडीशी, हे डिक्रीज फ्रॉम द फॉरेजिंग टू बॅकग्राउंड ग्रेटेस्ट. आता हे बॅकग्राऊंड असणार, आणि इथं काय हे लिस्ट आहे, हे सगळ्यात शेवटचं ग्रेटेस्ट आहे, पहिलं लिस्ट आहे, लो रिलेटिवली ग्रेटर आहे डिफरन्स त्या तिघाचं. आणि नंतर काय ॲडव्हान्टेज काय, पहिलं कशासाठी युजफुल आहे, टोपोग्राफिकल अँड थेमॅटिक मॅपिंगमध्ये, दुसरं रिकग्नाइज सर्वेमध्ये, आणि तिसरं इलिस्ट्रेटिव्हमध्ये उपयोगी आहे. आता टाइप्स बघायचे, टाइप ऑफ एरियल फोटोग्राफ बेस्ड ऑन द स्केल. The aerial photograph may be classified on the basis of the photograph into 3. पहिलं काय, लार्ज म्हणजे काय, जास्त. आता स्केल कशी असते, जेवढी मोठी असली, अपोजिट असते ना स्केल आणि मॅपचं. आता मग 1:15,000 असणार, अँड लार्जर द फोटोग्राफ इज क्लासिफाईड ॲज लार्ज स्केल. जेवढी म्हणजे लार्ज फोटोग्राफ असलं त्याला लार्ज स्केल म्हणायचं, आणि जेवढी छोटे फोटोग्राफी असली त्याला स्मॉल स्केल म्हणायचं. आता हे मीडियम स्केल, मीडियममध्ये काय, द एरियल फोटोग्राफ विथ द स्केल रेंज 1:15,000 to 30,000. पहिलं किती आहे, 50,000 पर्यंत होतं, 15 होतं, पहिलं 15,000 पर्यंत होतं, हे 15 ते 30,000 पर्यंतचं आहे, आणि त्याला मीडियम म्हणले. म्हणजे जसं जसं आता स्केल वाढायली ना आपली, म्हणजे 1:15 होतं तर त्याला लार्ज म्हणलं, आणि 1:30, 15 ते 30 झालं तर मीडियम, आणि 30पेक्षा जास्त झालं तर स्मॉल म्हणले. तेच आहे, स्मॉल स्केल म्हणजेच किती असणार, 1:30,000 इज रेफर्ड ॲज स्मॉल स्केल झालं. जिओमेट्रिक, आता जिओमेट्री ऑफ अन एरियल फोटोग्राफची जिओमेट्री बघायची. टू अंडरस्टँड द जिओमेट्री ऑफ एरियल फोटोग्राफ इट इज इम्पॉर्टंट टू द अप्रिशिएट ओरिएंटेशन, म्हणजेच काय, इन्क्लिनेशन ओरिएंटेशन असते ते,
and of the photograph with respect to the ground. म्हणजेच काय, these rays connect project on the ground in relation of the ground representation photograph of map. These three are the examples. पहिलं काय, पॅरलल प्रोजेक्शन घेत होतो ना आपण, हे जसं ट्रायंगल काढले त्याचे प्रोजेक्शन खाली ओढले डायरेक्ट पॅरलल, हे स्केल अशी क्रॉस ठेवली की अशीच पुढे पुढे घेतली आहे म्हणून पॅरलल प्रोजेक्शन म्हणते. The protecting rays parallel but not necessary perpendicular असणं गरजेचं नाही. पॅरलल राहिला पाहिजे पण परपेंडिक्युलर राहिला नाही पाहिजे पॅरलल प्रोजेक्शन मध्ये. ऑर्थोगोनल मध्ये परपेंडिक्युलर असला पाहिजे पण पॅरललचं काही तेवढं काही नाही. आता इथं स्पेशल केस ऑफ पॅरलल प्रोजेक्शनचं स्पेशल केस आहे. आणि मॅप ऑर ऑर्थोगोनल प्रोजेक्शन, हे ऑर्थोगोनल म्हणलं तर ऑर्थोगोनल प्रोजेक्शन असणार. ह्याचे ॲडव्हान्टेज काय आहेत म्हणजेच काय, प्रोजेक्शन इज दॅट द डिस्टन्स अँगल ऑन द एरिया द प्लेन आर इंडिपेंडंट ऑफ द एलिव्हेशन डिफरंट ऑब्जेक्ट. म्हणजे इथं इमेज दिली आहे बघ, हे परपेंडिक्युलर घेतलेले आहेत असे स्ट्रेट. आणि हे एक्झाम्पल आहे ऑर्थोगोनल प्रोजेक्शनचं, परपेंडिक्युलर लाईन असणार. सेंट्रल प्रोजेक्शन म्हणजेच काय, आता हे ट्रायंगल इथं आहे, त्याचं मेन बिंदू वर शोधणार आणि खाली असे तिघाचे एरिया, त्याचा एरिया इन्क्रीज किती झाला ते घेणार. म्हणजेच काय, शोन अँड द एक्झाम्पल ऑफ द सेंट्रल प्रोजेक्शन प्रोजेक्टिंग रे ए बी बी सी सी पास थ्रू द कॉमन पॉईंट ओ ला कॉमन पॉईंट घेतलंय, इज कॉल्ड प्रेस्पेक्टिव्ह सेंटर. म्हणजे काय, प्रेस्पेक्टिव्ह सेंटर आहे, एकच सेंटर घेतलंय. आणि प्रोजेक्टेड लेंथ म्हणजे काय, त्याला ट्रीटेड ॲज सेंटरला आहे म्हणून सेंटर. Aerial photograph, as discussed earlier, is a center projection. Absolutely vertical, flat terrain. Aerial photograph may be geometrically same असणार ते. आणि त्याचा मॅप करस्पॉन्डिंग टू मॅप एरियानुसार. आता however, because of the tilt photograph and the relief variation of the ground photograph and the aerial photograph differs geometrically from the map of ground area. आता हे काय फिगर दिलेली आहे, खाली दिली आहे 6.14 फिगर खाली दिली आहे. आता इज द कॅमेरा लेन्स सेंटरला आहे कॅमेरा लेन्स अँड द बंडल ऑफ द लाईट रेज कमिंग फ्रॉम द ग्राउंड, खालून वर येईल लाईट रेज अँड कन्वर्ज द पॉइंट अँड डायव्हर्ज. म्हणजेच काय, क्रॉस जातात असं, कन्वर्ज होऊन डायव्हर्ज होते. And then towards the negative photo plane the image of object form होते. The central projection characterized by the fact that all straight line joining corresponding point, straight line joining the point below object point, their corresponding image point pass through on the point. म्हणजेच काय, तिथून पास होणार ना, ते रेज पास होत आहेत. आणि तेच काय, illustrative this relationship स्ट्रेट लाईन ए आय. आता ती इमेज बघ, ए आय आणि बी आय, सी आय आणि डी स्मॉल आय. जॉईन करस्पॉन्डिंग पॉईंट ऑन द ग्राउंड फोटोग्राफ अँड द निगेटिव्ह प्लेन. एक्झाम्पल, ए ऑन द ग्राउंड अँड ए आय ऑन द निगेटिव्ह प्लेनला ए आय आणि ए ग्राउंडवर आहे. और ए ऑन द पॉझिटिव्ह प्लेन लाईन जॉईनिंग करस्पॉन्डिंग पॉईंट द कॅमेरा लेन्स सेंटरला आहे. आणि बी ड्रॉ परपेंडिक्युलर फ्रॉम यस, परपेंडिक्युलर ड्रॉ केले यस पासून. द कॅमेरा ॲक्सिस ऑन द निगेटिव्ह प्लेन द पॉईंट वेअर धिस परपेंडिक्युलर मीट द निगेटिव्ह इज नोन ॲज द प्रिन्सिपल पॉईंट पी. इफ वी एक्सटेंड द सेम लाईन टू द ग्राउंड इट मीट ॲट द टार्गेट पॉईंटला मीट होतं आहे. इथं सगळं इमेज दिलं, हे खालचा एरिया आहे, ABCD आहे, त्याच्यामध्ये हे पॉझिटिव्ह फिल्म तयार व्हायली आणि ही वर निगेटिव्ह व्हायली आणि जी इथं म्हणजे पॉईंट कॉनवर गेले ते असला ते आहे प्रिस्पेक्टिव्ह सेंटर आहे. हे वरची निगेटिव्ह आहे, खालची पॉझिटिव्ह आहे. हे ग्राउंड प्रिन्सिपल आहे, खालचं ग्राउंड फोटोग्राफवालं. आणि हे पी म्हणजे प्रिन्सिपल पॉईंट किंवा नादीर पॉईंट म्हणलं तरी चालतं. हे आता काय, इट नीड्स टू अंडरस्टँड दॅट SP दॅट इज परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन SP, हे आहे परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन कॅमेरा लेन्स अँड द निगेटिव्ह प्लेनच्या मधलं परपेंडिक्युलर डिस्टन्स आहे ॲज द फोकल लेंथ. अदर हँड SP आणि जी असलेलं परपेंडिक्युलर डिस्टन्स बिटवीन कॅमेरा लेन्स अँड द ग्राउंड फोटोग्राफ, त्याला फ्लाइंग हाईट त्याला म्हणतात.
आता डिफरन्स बघायचं आहे, मॅप अँड एरियल फोटोग्राफमधला डिफरन्स. मॅप कॅन बी डायरेक्टली ट्रेस आउट ऑफ अन एरियल फोटोग्राफ. दिस द रिझन काय बेसिक डिफरन्स आहे, प्लॅनिमीटर असते त्याच्यातलं बेसिक डिफरन्स आहे. त्याच्यामुळे काय करता येते, प्रोजेक्शन घेता येत ना. अँड पर्स्पेक्टिव्ह ऑफ द मॅप एरियल फोटोग्राफ आणि मॅप. फोटोग्राफ काय असते, सेंट्रल प्रोजेक्शन असते, आणि मॅप काय ऑर्थोगोनल प्रोजेक्शन असते. अँड एरियल फोटोग्राफ इज अ जिओमेट्रिकली इनकरेक्ट असते, पण हे असणार करेक्ट. मॅप हे जिओमेट्रिकली करेक्ट असते, एरियल फोटोग्राफ नसते. द डिस्टोरेशन इन द जिओमेट्रिक इज द मिनिमम ॲट द सेंटरला मिनिमम असते, पण एजला जास्त असते फोटोग्राफ. आणि हे रिप्रेझेंटेशन ऑफ द पार्ट ऑफ द अर्थ प्रोजेक्शन आहे. स्केल कशी आहे, ह्याची युनिफॉर्म नाही आहे, कोणाची एरियल फोटोग्राफीची युनिफॉर्म नाही आहे. मॅप इज अ युनिफॉर्म थ्रू द मॅप एक्सटेंट. इथं युनिफॉर्म आहे, इथं नॉट युनिफॉर्म आहे. एनलार्जमेंट कसं आहे, रिडक्शन. आणि ह्याचं रिडक्शन डज नॉट चेंज द कंटेंट ऑफ द फोटोग्राफ, पण इथं रिडक्शन काय करणार, चेंज करणार. म्हणजेच काय, रिडक्शन ऑफ द मॅप इनवॉल्व द रिड्रॉइंग इट ॲ फ्रेश. आता एरियल फोटोग्राफ काय करते, होल्ड गुड फॉर द इनॲक्सेसिबल इन हॉस्पिटल एरियाला. द मॅप इनॲक्सेसिबल इन हॉस्पिटल एरियासाठी व्हेरी डिफिकल्ट असते मॅप करणं. आता इवन काय, वर्टिकल एरियल फोटोग्राफ डू नॉट हॅव कन्सिस्टंट स्केल नसते अनलेस दे हॅव बीन टेकन फ्रॉम द फ्लॅट टेरेन. जरी घेतलं म्हणजे काय, फ्लॅट सरफेस सारखं फ्लॅट घेतलं तरी त्याची कन्सिस्टन्सी नसते. एरियल फोटोग्राफ नीड टू बी ट्रान्सफॉर्म पर्स्पेक्टिव्ह व्ह्यू इन द प्लॅनिमीटर बिफोर दे कॅन बी यूज ॲज अ मॅप सबस्टिट्यूट. सच ट्रान्सफॉर्म photograph is known as orthophotos. Scale of aerial photograph. You are already familiar with the concept of the map scale. आत्ताच झाले concept of the map scale. आणि the concept of the scale of the aerial photograph is much the same as that of the map. The scale is the ratio of a distance on the aerial photograph, the distance between two places, the ground in the real world. It can be expressed the unit equivalent like 1 centimeter is equal to 1000 kilometer or 12,000 inches. As a representative fraction, 1 is 1 lakh. The scale determines what object would be visible, the accuracy of the estimate, and how certain feature will appear when the conducting an analysis that is based on the aerial photo. It will be sometime be necessary to the make estimate regarding the number of the object, the area covered by a certain amount of the material. म्हणजेच काय, जे म्हणजे एरिया कव्हर होते काही certain amount of material. It may be possible to identify the based on their लेंथवर डिपेंड असते त्याचा फीचर्स वगैरे काढणं वगैरे बाकीचं शोधून. आणि डिटरमाइन द डायमेन्शन ड्युरिंग एअर फोटो इंटरप्रिटेशन. it will be necessary to make the estimate of the length and area, which required knowledge of the photo scale. There are 3 methods to compute scale area photograph using different set of information. पहिली मेथड 1. मेथड 1 मध्ये काय, एस्टॅब्लिशिंग रिलेशनशिप रेशो बिटवीन फोटो डिस्टन्स अँड ग्राउंड डिस्टन्स मध्ये. In addition, information like the ground distance of 2 identifiable points in the aerial photograph is available. म्हणजेच काय, अवेलेबल असतंय आणि आयडेंटिफाय करू शकतो. It is fairly simple to work out the scale of vertical photograph. Provide the corresponding ground distance म्हणजे काय, DG, आणि आर नोन विच द डिस्टन्स काय ते माहिती असते. आणि एरियल फोटोग्राफ काय असते, DP आर मेजर केलेलं असते, DP. इन अ सच अ केस द स्केल म्हणजेच काय, एरियल फोटोग्राफ विल बी मेजर्ड रेशो ऑफ द टू. कसं, DP बाय DG. DP म्हणजेच काय, एरियल फोटोग्राफ डिस्टन्सचं, एरियल फोटोग्राफचं डिस्टन्स बाय डिस्टन्स ऑफ द ग्राउंड. आता इथे एक क्वेश्चन दिले, म्हणजेच काय,
जर डिस्टन्स बिटवीन 2 पॉईंट एरियल फोटोग्राफ मेजर 2 सेंटीमीटर मेजर केलेला असेल, एरियल फोटोग्राफचं डिस्टन्स 2 सेंटीमीटर आहे म्हणजे DP झालं. आणि नोन द डिस्टन्स बिटवीन 2 सेम पॉईंट ऑफ द ग्राउंड म्हणजेच काय DG 1 किलोमीटर आहे. द स्केल विचारलं SP काय म्हणजेच काय स्केल ऑफ फोटोग्राफ म्हणजेच काय DP इज टू DG करायचं, 2 सेंटीमीटर 1 किलोमीटर करायचं, त्यालाच किलोमीटरला सेंटीमीटरमध्ये कन्वर्ट करायचं, 50,000 सेंटीमीटर येते. पण आपल्याला कशामध्ये पाहिजे, युनिटमध्ये पाहिजे, म्हणजे तेच वन युनिट रिप्रेझेंट 50,000 तेच होते. आता हे कन्वर्जन कसं केलं आहे, किलोमीटरला जर सेंटीमीटर करायचं असलं, पहिले मीटर करायचं असलं, किलोमीटरला जर मीटर करायचं असेल तर 10⁻³ न मल्टिप्लाय करायचं, आणि जर मीटरला सेंटीमीटर करायचं असेल तर 10⁻² न मल्टिप्लाय करायचं. म्हणजे टोटल कितीनं मल्टिप्लाय करायचं, 10⁻5 न मल्टिप्लाय करायचं 1ला. म्हणजेच SP किती आलं, 1:50,000 आलं. मेथड सेकंड, दुसरी मेथड काय, बाय एस्टॅब्लिशिंग रिलेशनशिप बिटवीन द फोटो डिस्टन्स अँड द मॅप डिस्टन्स. आता आधी कशाचं होतं, फोटो डिस्टन्स बाय फोटोग्राफी म्हणजे फोटोग्राफीचा डिस्टन्स बाय ग्राउंड डिस्टन्स करत होतो. आता पण मॅपचं डिस्टन्स घ्यायचं आहे. इट इज नोन ॲज द डिस्टन्स बिटवीन द डिफरंट पॉईंट ऑफ द ग्राउंड. वेगवेगळ्या पॉईंट ऑफ द ग्राउंडचं डिस्टन्स असणार ते. ग्राउंड आर नॉट ऑलवेज नोन म्हणजे दरवेळेस माहीत राहिलं असं थोडीच आहे. आता इफ रिलायबल मॅप इज अवेलेबल फॉर द एरिया शोन एरियल फोटोग्राफ इट कॅन बी यूज टू डिटरमाइन द फोटो स्केल. आता त्याच्यावरून पण आपण फोटोची किती स्केल आहे ते काढू शकतो. आता काय तर म्हणजे द डिस्टन्स बिटवीन द टू आयडेंटिफायबल बोथ ऑन द मॅप अँड द एरियल फोटोग्राफ एनेबल अस टू कम्प्यूट द स्केल ऑफ द एरियल फोटोग्राफ. The relationship between two distance may be expressed as under photo scale is to map scale म्हणजेच इज इक्वल टू फोटो स्केल इज टू मॅप स्केल डिस्टन्स. फोटो स्केल इज टू मॅप स्केल इज इक्वल टू फोटो डिस्टन्स इज टू मॅप डिस्टन्स आहे. वी डिराइव्ड फोटो स्केल म्हणजेच SP, फोटो डिस्टन्स म्हणजे DP, मॅप डिस्टन्स म्हणजे DM आणि मॅप स्केल म्हणजेच MSF. आता एक क्वेश्चन आहे, डिस्टन्स मेजर्ड बिटवीन 2 पॉईंट इज अ मॅप. आता हे कशाचं, मॅपचं किती आहे, 2 सेंटीमीटर दिलेलं आहे म्हणजेच काय DM, आणि करस्पॉन्डिंग डिस्टन्स हे DM आहे. एरियल फोटोग्राफीचा डिस्टन्स म्हणजेच काय DP फोटोग्राफी P, आणि कॅल्क्युलेट द स्केल ऑफ द फोटोग्राफी ऑफ द मॅप 1:50,000चं दिलंय म्हणजेच काय 50,000 दिले MSF आपल्याला. म्हणजेच काय आता हे काय करायचं, 10 सेंटीमीटर इज टू 2 सेंटीमीटर इंटू 50,000 म्हणजेच किती झाले, 5 2 10 म्हणजेच काय 1 लाख सेंटीमीटर म्हणजेच 10 सेंटीमीटर इज इक्वल टू एवढा असेल तर 1ला किती येतं, 1 0 कटतंय म्हणजे 10,000 येणार. थर्ड मेथड काय, बाय इस्टॅब्लिशिंग द रिलेशनशिप बिटवीन फोकल लेंथ F न डिनोट करतात, हाईट H न डिनोट करतात एअरक्राफ्टच्या. आता फोकल लेंथ आणि हाईटनुसार काढायचं आपल्याला. इफ द नो ॲडिशन इन्फॉर्मेशन इज अवेलेबल, आता जास्त इन्फॉर्मेशन नसेल आपल्याकडे तर ही थर्ड मेथड यूज करतात. रिलेटिव्ह डिस्टन्स ऑन द फोटोग्राफ ऑन द ग्राउंड मॅप वी कॅन डिटरमाइन द फोटो स्केल, प्रोव्हाइड द इन्फॉर्मेशन अबाउट फोकल लेंथ कॅमेरा F, height, flying height of the aircraft H are known as the photo scale to determine the cloud reliable if the given aerial photograph is truly vertical or near vertical and the terrain photograph is flat. The focal length of the camera F and the flying height of the aircraft H is provided marginal information. Most of the vertical photographs आता मे बी यूज टू डिराइव द फोटो स्केल फॉर्म्युला. आता त्याचा कसं आहे, फोकल लेंथ F इज टू फोकल आपलं फ्लाइंग हाईट H असते, तर फोटो डिस्टन्स DP असतं इज टू ग्राउंड डिस्टन्स. हे तर आधीच बघितले, फोटो डिस्टन्स इज टू ग्राउंड डिस्टन्स. आता इथे फॉर्म्युला क्वेश्चन आहे, हे दिलेली हाईट ऑफ एअरक्राफ्ट म्हणजेच काय H, लेंथ म्हणजेच काय F, हे F दिलंय, हे H दिलंय. आता F इज टू H करायचं, 15 सेंटीमीटर इज टू 7500 मीटर दिले. मीटरचं सेंटीमीटर करण्यासाठी 100 न मल्टिप्लाय करायचं. आधीच सांगितले मी मीटरचं कन्व्हर्जनचं सेंटीमीटर करायचं तर 10⁻² न मल्टिप्लाय करायचं, आणि मग त्याचं किती येतं 1:50,000 येतं.
मार्जिनल इन्फॉर्मेशन गिवन ऑन द वर्टिकल एरियल फोटोग्राफ, हे फ्युडिशियल मार्क्स असतात असले, म्हणजे जे ट्रायंगल असते ते फ्युडिशियल मार्क्स असतात. हे टिल्ट इंडिकेटर 0 न इंडिकेट करतात. हे फोटो स्पेसिफिकेशन असते, म्हणजे 793B/5-23 हे फोटोचे स्पेसिफिकेशन असतात. हे फ्लाइंग म्हणजे किती मीटर असलं ते फ्लाइंग हाईट इंडिकेटर असते. आता 793 इज अ फोटो स्पेसिफिक नंबर मेंटेन बाय द 73 APFPS, म्हणजे पार्टी ऑफ द सर्वे ऑफ इंडिया. आणि बी काय, फ्लाइंग एजन्सी कॅरीड आउट द प्रेझेंट फोटोग्राफ इन ऑल द इन द इंडिया 3 फ्लाइंग एजन्सीज आहेत, सांगितले ना ते मी. AFI एअर फोर्स इंडिया, इथं दिले ना डबल, इंडियन एअरफोर्स, एअर सर्व्हिस कंपनी कोलकाता आणि नॅशनल रिमोट सेन्सिंग एजन्सी हैदराबाद, हे आधी बी झालेवर. आयडेंटिफाय द एरियल फोटोग्राफ ॲज ABC रिस्पेक्टिव्हली. 5 इज द स्ट्रिप नंबर. 5 काय, स्ट्रिप नंबर आहे इथं ह्याच्यात. हे जे 5 दिले हे स्ट्रिप नंबर आहे. हे जे 5 आहे ते स्ट्रिप नंबर आहे. अँड 23 इज अ फोटो नंबर. फोटोचा नंबर आहे, हे फोटो नंबर आहे. फोटो नंबर हे स्ट्रिप नंबर, हे स्ट्रिप नंबर आहे. झालं.